1 कांडी लसूण, आलं, खोबरं बारीक चिरून परतून घेतलेलं आहे आणि एक बारीक कांदा तो चिरून परतून घेतलेला आहे आणि डाळ भाजून घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर आणि हे वाटून घ्यायचं मिक्सरमधून. 2 पळी तेल, 1 कांडी लसूण असा बारीक चिरलेला टाकून घ्या. कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा लसूण मसाला 1 चमचा, गोडा मसाला, बेडगी मिरची पावडर 1 चमचा आणि थोडासा घरचा मसाला, चवीनुसार मीठ, घरकुल मटन मसाला टाकायचा. आमटी छान होते. आणि थोडीशी हळद. आपण वाटून घेतलेलं वाटण चांगलं परतून घ्यायचं. आता आपण त्याच्यामध्ये येळवणी टाकणार आहोत. आपली आमटी तयार झालेली आहे. त्यावर आता मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर. धन्यवाद. माझा नवीन चॅनल आहे, मला प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.